नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आमच्या YouTube चॅनल महाजॉब पोर्टलमध्ये। तर विद्यार्थी मित्रांनो, 10वी आणि 12वीच्या निकालाबाबत एक मोठा अपडेट समोर आलेले। 10वी आणि 12वीचा जो रिझल्ट आहे वेळेवर लागणार का असा जो प्रश्न आहे सर्व विद्यार्थी करत होते, आता त्याचा प्रश्नांचा उत्तर मी तुम्हाला सांगणार आहे आणि ऑफिशियली अपडेट सुद्धा आलेला आहे। तर चला चेक करून बघूया। तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी एसएससी आणि एचएससी रिझल्ट बाबत अपडेट आहे, ज्यामध्ये 10वी आणि 12वीचा जो निकाल आहे वेळेवरच लागणार असल्याची माहिती आहे। यामध्ये बघितलं तर महाराष्ट्र राज्य शिक्षण मंडळांच्या 10वीच्या आणि 12वीच्या परीक्षा संपलेल्या आहेत आणि विद्यार्थ्यांना आणि पालकांना आता निकालाची वेळ लागली आहे। मात्र विना अनुदानित शिक्षकांच्या पेपर तपासणी वरील जे बहिष्कार आंदोलनामुळे निकालाला लेट मार्क लागणार असल्याचा चर्चा सध्या सुरू आहे। मात्र हे निकाल वेळेतच लागतील असे राज्य महाराष्ट्र माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाचे अध्यक्ष शरद गोसावी यांनी स्पष्ट केले आहे आणि त्यामुळे विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी चिंता करू नये असे आव्हान सुद्धा त्यांनी दिलेले। त्यामध्ये 10वी आणि 12वीच्या परीक्षा संपून विभागीय मंडळात उत्तरपत्रिकांची तपासणी सध्या सुरू आहे आणि जे विद्यार्थ्यांची जी तारीख असते ती दरवर्षी जी साधारणतः 10 जून पर्यंत निकाल लागतात 10वीचा आणि 15 जून पर्यंत 12वीचा जो निकाल आहे लागतो आणि त्याचप्रमाणे यावर्षी सुद्धा निकाल वेळेवरच लागणार असल्याची माहिती अध्यक्षांनी दिलेली आहे। तर अशा प्रकारचा आजचा आपला नवीन अपडेट होता। अपडेट कसा वाटला नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राइब करा, साइडच्या नोटिफिकेशन बेलला प्रेस करा। इथे सांगा जय हिंद जय महाराष्ट्र।